Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in जगभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. सोमवार सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. हवामान विभागानेही पाऊस पडण्याचा इशारा दिला होता. त्याप्रमाणे आंबोलीत पावसाच्या धारा बरसल्या. उकाड्यानं हैराण झालेल्यांना यामुळे गारवा मिळाला असला तरी आंब्याच्या उत्पादनावर याचा परिणाम होणार आहे. याबाबतची अधिक माहिती देत आहेत पत्रकार काका भिसे. पाहूयात. वळीवरचा पाऊस आहे. आंबोलीत दरवर्षी यावेळी हा पाऊस पडतोच, परंतु हा पाऊस म्हणजे आज माझ्या ऐकण्यात आलंय की अगदी गडिंग्लज कोल्हापूरच्या काही अलीकडच्या गावांपासून आजरा आंबोलीपर्यंत आलेला आहे. धो पाऊस जवळपास 1 तास कोसळला आहे. इथे आमच्या इथे भात शेती थोडी उशिरापर्यंत होते. ती भात शेती थोडीशी संकटात आली आहे. त्याच्यानंतर ऊस जी शेती आहे आपल्या इथली त्यांना तो फायद्याचा आहे. परंतु हा पाऊस जर खाली सरकला, सावंतवाडीच्या दिशेने किंवा तळ कोकणात जर सरकला तर मात्र आंबा बागायतदार आणि काजू बागायतदारांचे धाबे दणाणणार आहे. त्यांचं प्रचंड मोठं नुकसान होणार आहे. मुळात यावर्षी आंबा काजू कमी असल्यामुळे त्यांचं थोडंसं पाणी पळालं. त्यात जर हा पाऊस जर तिथे गेला तर मात्र प्रचंड मोठी हानी इथल्या बागायतदारांची होणार आहे. आणि त्यासाठी आत्तापासून त्यांनी काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे. कारण माझ्या माहितीप्रमाणे हा पाऊस खाली गेलेला नाही आहे. तो जाईल या अनुषंगाने आधीच ते आंबे तयार झालेले काढणे किंवा कच्चे आंबे काढून त्याची गवतामध्ये ठेवणे हे प्रक्रिया केली पाहिजे, नाहीतर मोठं नुकसान होईल. अद्याप तरी 1.25 तास झाला आहे हा पाऊस चालू आहे. आत्ता थोडं कमी होतोय. गेले 2 दिवस ढगाळ वातावरण होतं. आज नेमका तो बरसला आहे. पर्यटक इथून जाणारे सुकावले आहेत. काही प्रमाणात पाण्याची टंचाई जी होती तीही कमी होणार आहे या पावसामुळे. आणि हा पाऊस पुढे 2-3 दिवस आंबोलीत दरवर्षी कंटिन्यू करतो अशा प्रकारचा वळीवाचा पाऊस. त्यामुळे आंबोलीकरांना फारसं त्याचं नुकसान नाही आहे. परंतु हा जर पाऊस खाली सरकला तर मात्र मोठी हानी होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.